कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार। खबरो सांगता विष्णू कोळगेकर। मुसळधारी पावसान शिरसी कुमटा हमरस्तो कातरलो, पर्यायी रस्त्याची मागणी। कारवार जिल्ह्याच्या शिरसी कुमटा राष्ट्रीय महामार्गा लागून आशिल्ल्या बेंडीहोळ पुलाकडेन पायपात उदक भरिल्ल्यान परिणाम रस्तो कातन माती व्हावन गेल्ल्यान शिरसी कुमटा हमरस्तो संचाराक संपूर्ण बंद जाला। अरंधारी पडच्या पावसान बदली रस्तो करचे असाध्य जाल्ल्यान सार्वजनिकांन शिरसी वचूक पर्यायी रस्त्याची व्यवस्था करचे आग्रह केला, अशी माहिती जिल्हा पंचायत माजी सदस्य गज्जू पै हेमी प्रसार माध्यमाक कळयला। तशेंच कुमटा तालुक्याच्या राष्ट्रीय महामार्गावेल्यान मिर्जान कतकल रस्त्यार खैरे लागीं डोंगर कोसळूंक सुरवात जाल्ल्यान क्रमेन थोडो थोडो कण संपूर्ण मातयेचो घुडो कोसळन माती रस्त्यार पडची संभव आशिल्ल्यान प्रसंगावधान राखून सार्वजनिकांच्या सुरक्षतेच्या हितदृष्टीन अहितकर घटना घडची न्ही म्हूण मिर्जान कतकाल रस्तो खैर पर्यंत तात्पुरता संचाराक बंद दवरला। या रस्त्या बदलाक कतकलच्यान संचार करतल्याक कतकाल देवगी मिर्जान मार्गान तशेंच मिर्जाच्यान संचार करतल्याक मिर्जान देवगी कतकल या मार्गान संचाराक जिल्हाधिकारीन आदेश दिला। रात्री लॉरी चालकाले नियंत्रण चुकून लॉरी न्हंयेत कोसळली। कारवार जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्याच्या कासरगोड हिंगा रात्री वेळार लॉरी चालकाले नियंत्रण चुकून लॉरी न्हंयेत पडलेली घटना घडली। सुदैवान लॉरी चालक सुरक्षीत पार पाडलो। या घटनेचो लॉरी क्रेन मार्फत रातोरात वयर उठयतना व्हिडिओ व्हायरल जाला। न्यायालयाच्या आदेशान सध्या न्हंयेंतल्यान रेती काडची परवानगी ना, तरी जिल्ह्याच्या रेती धंद्याचे निर्बंध आसतना सुद्धा राजरोसपणान रेती काडचे धंदे सुरू असून गणी आणि भूविज्ञान विभागाचे संबंधित अधिकारी रेतेचो धंदो चालू ना असे खुलासो करतात। या चोरेच्या रेते विशयाचेर कितले तरी तेमचे विरुद्ध आंदोलनां जाली तरी ही चोरेन रेतेचो वेपार थांबवू शकचे ना। या मुसळधार पावसात सुद्धा हो रेती काडचो धंदो सुरू आसा हे या व्हिडिओ वयल्यान सिद्ध जाता। तरी गणी आणि भूविज्ञान खात्याचे संबंधित अधिकारी दोळे धापून आसात हे स्पष्ट जाता। रातोरात या लॉरी वयर काडच्या प्रकरणाचे होन्नावर पोलीस ठाण्या हद्दीत प्रकरण घडला। हेजेर प्रशासन आणि संबंधित अधिकारी किती ॲक्शन घेतात तेजेर सार्वजनिकांचे लक्ष आसा। लोड्या दिला काल्या दिला आता ते हद्दीत कुठे काढू पडली सगळ्या गाडी चालू। कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले।
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय इत्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.